सबस्क्राइब नक्की करा आणि छानवाले कमेंट सुद्धा ड्रॉप करा। एका वाडग्यामध्ये 3 मीडियम साईज उकडून घेतलेले बटाटे आपण किस करून घेणार आहे। दोन लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून यामध्ये घालत आहे। 2 चमचे ढोबळी मिरची, 2 चमचे टोमॅटो, 2 चमचे कांदा आणि थोडीशी कोथिंबीर ह्या सर्व भाज्या बारीक चिरून ह्यामध्ये घालत आहे। 1 चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि चिमूटभर हिंग घालून आपण ह्या सर्व मसाले व भाज्या मिक्स करून घेणार आहे। आता ह्यामध्ये 3 चमचे मोझरेला चीज घालून घेत आहे। तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही चीजची क्वांटिटी थोडी वाढवू सुद्धा शकता। आणि इथे आपली फिलिंग रेडी झालेली आहे। आता छोटे छोटे बाईट साईज पोर्शन्स घेऊन ह्यांचे बॉल फॉर्म करून घ्यायचे आहेत। ही स्लरी बनवण्यासाठी मी 2 चमचे मैदा आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून त्यामध्ये 5 ते 6 चमचे पाणी घालून अशी कन्सिस्टन्सी आली की आपली स्लरी रेडी झालेली आहे। इथे मी कोटिंगसाठी रवा घेतलेला आहे। तुम्हाला हवं तर तुम्ही ब्रेड क्रम्ब सुद्धा घेऊ शकता। स्लरीमध्ये कोट करून झालं की मी आपले बॉल्स रव्यामध्ये टाकून घेणार आहे आणि सगळे बॉल्स असेच कोट करून घेणार आहे। इथे माझे सर्व बॉल्स कोट करून झालेले आहेत, तर मी ह्यांना गरम तेलामध्ये डीप फ्राय करून घेणार आहे। ही रेसिपी बनवायला खूप सोपी आणि खूप क्रिस्पी आणि खूप चांगलं असं स्नॅक म्हणून तुम्ही बनवून खाऊ शकता।
आणि इथे माझे सगळे बॉल्स फ्राय करून झालेले आहे. मी तुम्हाला एक तोडून सुद्धा दाखवत आहे की किती छान माझा बॉल रेडी झालेला आहे. व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. थँक्स फॉर वॉचिंग.